अभंगाचा भावार्थ असा आहे, करण्यापूर्वी परिहार देणं गरजेचं आहे। श्री क्षेत्र पानसई या गावामध्ये ही जाधव भाऊकी गेली परंपरानुसार अनेक वर्ष या ठिकाणी राहते आहे। अनेक वर्ष राहत असणारी भाऊकी मोठ्या आनंदाने गुणा होईल आता 21व्या शतकामध्ये सुद्धा ईश्वराबद्दल अतिव प्रेम आणि श्रद्धा निर्माण होऊन त्यांनी आपल्या कुलदेवतेचे यथायोग्य जीर्णोद्वार केलेला आहे। त्या जीर्णोद्वार करण्याच्या पाठीमागे इच्छाशक्ती आणि भक्ती याचं प्रबल दौर्बल्य असल्यामुळे त्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं, ह्याचं लक्षात घ्या बारीक। सकाळपासून त्यांनी या सगळ्या कार्यक्रमाचं औचित्य जे आहे, हवन असेल, अर्चा असेल, अष्टदीपारादी पूजन असेल, सगळे जेवढे जेवढे काही पूर्वपीठिका आहेत ती सकाळपासून उरकली गेली। सत्यनारायणचं पूजन झालं, पण आम्ही थांबलो होतो कुठे, दुपारी महाराजांचं आमचं सगळ्यांचं ठरलं, नाही बाबा आपलं प्रवचनच करून घेऊ, पण देवाच्या मनात काही वेगळंच होत, काय सांगावं। ते म्हणले आता आम्हाला पण प्रश्न, आता लगेचच्या लगेच मंडळी कुठून मिळणार, पण काय त्याची तुका म्हणे त्याची कोण जाणे कळा। भगवंताची कला वेगळी आहे, आपल्या मनात जे आहे ते देवाच्या मनामध्ये त्याही पेक्षा वेगळं असत। तुका म्हणे त्याची कोण जाणे कळा, वागवी पांगुळा पायावी, पाय नाही तरी चालवण्याचं शक्य आणि सामर्थ्य देणारा भगवान आहे महाराज। तुम्हाला आम्हाला चांगले पाय आहे, चांगले धावतो आहे, पण गाडीशिवाय फिरत नाही, पांगला मात्र त्याच्या पायाने तुमच्या गाडीच्या पुढे जातो, ही शक्ती देणारा भगवान परमात्मा आहे। बरं, हे लक्षात ठेवा। आणि याच कार्यक्रमाचा सांगता करण्यासाठी आपल्याला जी मंडळी मिळाली ती कल्पनेच्या पलीकडे। बघा, आपले जे प्रशांत महाराज ते हनुमंतासारखे नेहमी काम करतात, सांगायला कोटी का ते कुठून तरी धुंडाळून मंडळी आणणारच, अलग एक नेहमीच हे भक्तीचं आणि ते शिष्यत्वाच्या नात्याचा एक संबंध आहे। दुसरी गोष्ट, त्यांचाच मुलगा इथेही 11 वर्षाचा मुलगा आहे, 11 वर्षाचा मुलगा वाजवतोय। बरीचशी जुनी जाणती मंडळी, पण त्यातला कोणी उपयोग आला, कारण विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गावी हस्तीने सुनीचे व स्वपाकचे पंडित समदर्शन। ज्ञान हे शिकावं लागतं, घ्यावं लागतं, मिळत नाही। मिळतंय का तुम्हाला? एखाद्याला कुणाला म्हटलं चला जरा पाच पकवा जोर बसा, तो वरतीच बसल, वाजवील कसा? आलं पाहिजे ना। सर्वात एक गोष्ट लक्षात ठेवा, स्त्रियेना अलंकार शोभतात तो त्यांचा मी तुमच्यासाठी नाही म्हणतो, ते आमच्याकडच्या बायांना। स्त्रियेला अलंकार शोभतात हे तिचं वैभव आहे, अगदी जरूर हट्ट करावा त्यांनी त्याच्यासाठी, हरकत नाही। तसं प्रत्येक विद्या हे पुरुषास रूप भरवे की झाकले द्रव्येई, पुरुषाला काहीतरी कला असावी, नाहीतर हेला रे हेला पाणी वाहून मेला रे, संसारात तो काय पैसे आणून आणून किती आणेल। यामुळे विद्या ज्याला आहे, जास्त लांब सांगण्यापेक्षा तुमच्याच गावचं वैभव आमचे परम आदरणीय मोहनराव नुष्टे यांचे दोन्ही चिरंजीव चंद्र आणि सूर्याची डोली, युवराज महाराज आता मृदंग वाजवत आहेत, अक्षय महाराज हे कलावंत सुंदर ही प्रज्ञावंत मंडळी या गावाचीच आहे। आता ह्यांना तर कुठं नाही आणली, इथं सगळी तुमच्या ओळखीच आहे। गुणा सर्वत्र पूज्यते आणि याच्यापेक्षा दुग्ध शर्करा योग, याच्यामध्ये 5-6 गावाची टाळकरी मंडळी आहे, त्याच्यामध्ये आज अनायासे स्वप्नात पण कळत माहीत नव्हतं, पण आमच्या पाली तालुक्यातील मुख्य गायक, तालुक्याचे गायक आमचे ज्ञानेश्वर महाराज, आला का लक्षात, मनवी हे पालीवरून आज सहज सायासाने प्राप्त झाले हे माहीत पण नाही। ते अनायासे इकडे आलं, त्यांना कळलं बाप्पांचं कीर्तन आहे, त्यांनी तिथेच गाडी ठेवली आणि ते इकडे आले। हे ईश्वराच्या मनात होतं बरं का, हे देवाच्या मनात होतं। आणि हा सुंदर सहयोग तुम्ही सर्व मंडळी या ठिकाणी काही काळापुरते आपण ही सेवा करणार आहोत। मला माहिती आहे, मी आठवण करून देतो, तुम्हाला भूक लागेल, पण ते मालकाने मला सांगितलंय, महाराज तुम्हाला किती करायचंय तेवढं कीर्तन करा, आम्ही सगळे जेवून बसलेले आहोत, तुम्हाला काय ठरवायचंय ते बघा। पाठीमागा असते असते तो विचार करा, आम्ही काय लवकर बंद करणार, 12 किंवा 1 वाजता बंद करू, आला लक्षात? तर हरकत नाही, ही चिंतनाची सेवा आहे।
आपल्याला गुणवान ज्ञानवान आणि त्यातल्या त्यात आता आमचे नवनिर्वाचित या विभागाचे वावे दिवाळीचे नारायण महाराज पवार महाराज हे पवनराज स्वामी म्हणून हे जन्माला आले आणि या भागामध्ये त्या चांगले कीर्तनकार म्हणून त्यांचंही कीर्तन आपल्या फुगावला आहे। अशी हे सर्व आमची ही नारायणगावची जी मंडळी प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला हाक मारा त्या त्या वेळेला प्रत्येकाला सहाय्य करतात हे त्यांचं वैशिष्ट्य आहे असो। आणि म्हणून हा योगायोग जुळून आला देवाच्या मनात होतं आणि हरिचिंतन हा कळस आहे बरं, भक्तीचा कळस आहे, ज्ञानाचा कळस आहे, आलं का लक्षात? हा कळस आहे। कलियुगा माझी करावे कीर्तन त्याने नारायण देईल भेटी। कलियुगामध्ये कीर्तन करावं, द्वापार युगामध्ये यज्ञयाग करावे, त्याच्या अगोदर आणखी वेगळी प्रथा होती। पण आताच्या काळाचा महिमा आहे की कीर्तनाशिवाय कुठल्याही कार्याचा शेवट होतच नाही आणि होणारही नाही। विठाला म्हणून तुम्ही सर्व सुद्धे मंडळी आपण ठराविक वेळामध्ये तुम्ही काही काळजी करू नका, फक्त तुम्ही साथ दिली का थोड्या वेळातच कीर्तनाचा समारोप ठरल्याप्रमाणे होईल। अभंगाची सुरुवात अशी आहे महाराज, आज या ठिकाणी जाधव भाऊकींच्या कुळाचारामध्ये एक कुलदैवत ही प्रत्येकाचा हिंदू धर्माची संस्कृती आहे। याचा अर्थ असा आहे देव सिंहासनावर बसतात तो त्यांचा अधिकार आहे, आलं का लक्षात? सिंहासन देवाचं आहे आणि देव सिंहासनावर बसले पण हे सांगण्यासाठी कोणतरी असावा लागतो। देव सिंहासनावर बसणार आहे हे सांगण्यासाठी संत नावाची व्यक्ती आहे। संत सांगतात हे पूर्वीच्या काळामध्ये असं कार्यक्रम पत्रिका नव्हती, फोन नव्हते, कुठल्याही प्रकारचं जागृतीचं माध्यम नव्हतं, यावेळेला संत किंवा अनेक लोक दौंडी पेटून सांगत असत अभंगाचं पहिलं चरण। उभारी कार्याचा जय जयकार करण्याकरता हे जरूर सगळ्यांना सांगावं का? तर देव घराला येणे हे भाग्याचं लक्षण आहे। तुम्हाला सांगू, देव आला घरा नंदाच्या गावा धन्य त्याच्या दैवा दैवाले, हे भाग्याचं लक्षण आहे बरं। यशोदा मातेच्या घरी भगवान परमात्मा आला, भाग्य आलं का नाही? धन्य त्याच्या दैवा दैवाले। आज गोकुळ यशोदा माता
नंद राजा नहीं का त्याला म्हटले ना नंद राजा घरी नशिबात देव आम्हाला हवय पण देव कशा करता काम करण्याकरता काम करण्याकरता देव नाही देव हे प्रत्यक्षात आपल्या ठिकाणची असणारी गरज आहे अलग लक्षात पण आपल्याला त्याला कामाकरता वापरायचा नाही ते आपला आराध्य आहे ती आपली भक्ती आहे मग देवाला हे भाग्याचं लक्षण आहे मग देवासारखं वागणंही गरजेचं आहे महाराज अलग लक्षात आणि देव हे सर्वात श्रेष्ठ असल्यामुळे ते योग्य ठिकाणी असणं त्याचं योग्य पालन करणं त्याची योग्य अर्चा करणं योग्य त्यांचं पवित्रपणा राखणं हे प्रत्येकाचं कार्य असतं महाराज का देव आणि देवते दैवते याच्यातला तुम्हाला थोडा फरक सांगतो ऐका देव ज्याला म्हणतात रात्री सुद्धा मी सांगितलं देव त्याला म्हणावं की जो तुमचं संरक्षण करतो आता त्याच्यामध्ये किती जणांचे नंबर आहे तो पहिला सामान्य नंबर आई वडील सामान्य नंबर तुम्हाला जेव्हा आई वडिलांनी पाळलं त्यावेळेस तुमची काळजी घेतली का नाही घेतली का अशीच काय नुसतं झाला आई वडील किंवा ती माता काय करते कुलदैवत पहिलं कुलदैवत माता पिता ही माता पिता त्या मुलाला जशी संभाळ करते म्हणून मातृदेव भव पहिला कुठलंही पूजा करा कोणती अर्चा करा लग्न लावा काही करा काही करा मातृदेवो भव पितृदेवो भव पहिलं कुलदेव आलं का लक्षात ही माता जियेची का माता पितरे ज्यांची माता पितरे सकल तीर्थाचे धुरी आणि जिये का माता पितरे हे पहिलं आपलं कुलदैवत आहे संभाळ करतात का टाकून देतात का तुम्हाला मारतात मारत नाही काय करतात संभाळतात सद्गुरु गुरुर् ब्रह्मार गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः सद्गुरु काय करतात या जन्माचं ज्ञान जे आहे ते अंतरज्ञानाची जाणीव त्या ठिकाणी त्याच्या सोबत पोहोचवतात आणि मुक्त ज्ञानाचं ज्ञान देतात आणि मोक्षाचं साधन हातामध्ये देऊन त्याचा उद्धार करतात कोण करतो एवढं सद्गुरु श्री सद्गुरु ये नमः श्री गुरु भ्यो नमः अलग लक्षात मग देव हे देव झाले माता पिता झाले गुरु झाले मग जो लक्ष्मी नारायण असेल कोण असेल कोण असेल कोण असेल ते आता हे देव चालू झाले देव नावाच्या वस्तूने मातेची या उदर कोहरी पचोनी विष्ठेची या दातरी उघडोनी आदव मासभरी जन्म जन्मोनी वरती विष्ठाले पचवकडे नाकी तोंडी कृमीकडे गर्भवासाचे दुःख गाडे कोणापुढे सांगेल ते गर्भोधरीची व्यथा नेनती माता आणि पिता तेथे नाही कोणी सोडविता जीवीची व्यथा जीव जाणे आईच्या उदरामध्ये प्रत्येकाला राहू लागला नवमास कष्टलाशी दहाव्याने प्रसूत झाली येताचे कर्म आड तुझी माना अडकली अकांत जननी दुःखे धाय मोकली स्मरे त्या हरिहारा ध्याय कृष्ण माऊली पर्यदे मदानसा सोहम जो जो रे बाळा पर्यदे मदानसा
कुणी सोसलं बरंय तुम्हाला आम्हाला सुखरूप ठेवणारा त्याला देव म्हणतात. दिसला का? नाही दिसला त्याला देव म्हणतात. त्याच्या पुढे ऐका, बाहेर निघता मातेच्या स्तनी पैकेले निर्माण रामा तुमा जाये जीवा. बाहेर निघाल्या बरोबर आईच्या स्तनामध्ये दूध निर्माण करणारा डॉक्टर आहे काय? कशी नैसर्गिक निसर्गाचं नातं कसं आहे बघा. त्या स्तनामध्ये दूध तयार आहे कुणासाठी? कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती, वाढवी श्रीपती स्वयं दोन्ही. याला जन्माना घालताना आईचंही रक्षण करतो, अकांताने ओरडते याला जन्म देताना, पण तिचंही रक्षण करतो आणि यालाही जन्माला घालतो. बघा, वाढवी श्रीपती स्वयं दोन्ही दोघांचंही रक्षण करतो, याला देव म्हणतो. दिसतो का? नाही. पण शेवट म्हणतो बाबा, सब डॉक्टर सांगतात जरा देवाला काय करा, प्रार्थना करा. आलं का लक्षात? डॉक्टर सांगतो देवाला, त्याला सगळं ज्ञान असताना सुद्धा तो सांगतो देवाची प्रार्थना करा. जिल्हा परिषदचा नाही म्हणणार, तो म्हणाल पैसे द्या. तो नाही, ग्रामपंचायतीत जा, पोलिसांकडे जा, कचेरीत जा, कुठेही जा, नाही तर एखाद्या मंत्र्याकडे जा, खासदार ते नाही म्हणणार. त्याला माहिती आहे या जगामध्ये अंतिम सत्य हा ईश्वर आहे, तो दिसत नाही. उपजेते नासे नासिने ते पुनरपि दिसे हे घटिका यंत्र दैसे परिभ्रमेगा. अरे ही गोष्ट लक्षात, ज्या दिवशी एक लक्षात ठेवा, तुम्ही अर्धवट तोडलेलं झाड त्याला पुन्हा पालवी फोडण्याचं काम कोण करतो? फुटती तरुवर उष्ण काळी मासी जीवन तयासी कोण घाली. रानातली झाड तोडता त्याला पुन्हा पालवी सुटते, पाणी तोडल्यावर पाणी जाऊन घालता काय? नाही ना. कोण घालत? खपणी करतात ना त्याला. काय खपणीच नाव आहे ना तुमच्याकडे? आता ती गेली खपणी, गेली सगळंच खपला ती सोडा. मग त्या झाडाला त्या वृक्षाला पाणी कोण घालत? प्रत्येकाला बुद्धी ज्ञान येदरते न तदय ते ज्ञान राह. प्रत्येकाला ज्ञान बुद्धी आणि प्रत्येकाचा विहार करण्याची प्रत्येक कर्म भगवान परमात्म्याला देव म्हणतो, त्याला दिसत नाही, त्याला देव म्हणतात. क्रिया दैवते ऐका, दैवते ऐका. ही तुम्ही स्वतः ममय अंशे जीव लोके जीवभूत सनातना मन षष्ठानी इंद्रिय आणि प्रकृती स्थानी करशती. इतर प्राणी जन्माला आले ते देवतांना म्हणतील, ती इतर गोष्ट सोडा. तुम्ही मनुष्य प्राणी आहात, तुम्ही ईश्वर आहात. अरे का लक्षात, प्रत्येक हा जीव देवाचा अंश आहे. तुम्हाला देव मानायला सांगितलंय, दैवते नाही. दैवते म्हणजे काय? जी मागती आपुल्या पोटाते भूते मागती अवधान. दरवर्षी द्या चार पायाचा, दोन पायाचा तो देव नाही बर, ती भूताच ती. त्याला काय देव म्हणायचं? काय दैवत हे आपण निर्माण केली. आलं का लक्षात? ते देव नाही. देव आहे त्याचं वर्णन येते आहे त्या तिसऱ्या चरणामध्ये आहे. एकाच्या कैवाडे उगवी अनेकाचे कोडे. तुमची चिंता घालवण्याचं काम, तुमचा प्रपंच सांभाळण्याचं काम, तुम्हाला मुलंलेकर देण्याचं काम कोण करतो? एखाद्याला प्रयत्न करून सुद्धा, इतर पैसे खर्च करून सुद्धा मुलबाळ होत नाही. तुका म्हणे त्यांचे कोण झाले कला. अरे ही गोष्ट तुमच्या जोपर्यंत लक्षात येत नाही. तुकाराम महाराजांनी सांगितलं, एवढ्या करता सगळा विषय सोडा आणि एक गोष्ट लक्षात, तुका म्हणे घालू तयावरी भार. एकदाच म्हणाला भगवान तुझ्या पुढे आम्ही काय बोलणार, त्याला देव म्हणतात. आणि दैवत्याला तुम्ही देवाते भजाल, तुम्ही देवाते भजाल, देव तुमावरी तुष्ट तीर ऐसे परस्परे घडेल प्रतिजेत. तुम्ही देवाला भजणार, देव तुमावरी तुष्ट तीर ऐसे परस्परे घडेल प्रतिजेत. विषय कळला? याला भक्तीच वर्म आहे. जाणे भक्तीचा जीवाला, जाणे भक्तीचा जीवाला. जो भक्तीचा जीवाला ज्याच्याकडे आहे त्याच काम आहे, म्हणून याला देव माना, दैवते मानू नका. आता आपण जवळ येऊ. या हिंदू धर्मामध्ये, हिंदू राष्ट्रामध्ये ही संस्कृती आणि परंपरा आहे कुलदैवत मानण्याची. ही कशी काय आली हा एक प्रश्न आहे.
कुलदैवते थोडंसं कळायला पाहिजे म्हणून त्याच्यावर थोडंसं विवरण करू. याचा अर्थ असा आहे की पूर्वी वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता. ज्या वेळेस पृथ्वी निर्माण झाली हे पाच तत्वाच पृथ्वीचं असणार अवडंबर निर्माण झालं, पण ब्रह्मदेव एकटाच. त्यांनी प्रार्थना केली श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायण जगव्यापका जनार्दना आनंद घना अविनाश. अरे देवा मला काही कळत नाही, तुम्हाला प्रथमामृती जन्माला घातलं. ते म्हणले तुला एवढ्या करता जन्माला घातलंय काय? या सगळ्या पाच तत्वाची निर्माण झालेली पृथ्वी. कोणती पाच तत्व? पृथ्वी, आप, तेज, वायू आणि ही पाच तत्व आहेत. तुम्हाला पण पाच आहेत. आता त्याचा सगळा विस्तार मी आता सांगत नाही, फक्त कारणापुरतं सांगतो. या पाच तत्वाच्या पुढे कोणाला जाणार नाही. महाशक्ती निर्माण केली, पण या पाच तत्वाचा या निसर्गाचा व्यवहार चालवण्याकरता मला पुढे मानवाची निर्मिती करायची आहे. आणि मानवाची निर्मिती काय? त्यांना सुखाने जे आयुष्यभर ज्या ज्या जन्मामध्ये जे जे कर्म केलं त्याचं सुख भोगण्याकरता म्हणून हा मानव जन्म आहे. मानव जन्म अनेकदा महाराज मिळत नाही बरं. शेवटची पाळी मनुष्य हा जन्म चुकलिया वर्म फेरा पडे. बस एवढीच शेवटची गाडी. पुन्हा नाही बरं, पुन्हा मानव जन्म नाही. जन्म नाही रे अनेक तुका म्हणे माझी भाक. पुन्हा जन्म नाही. आणि म्हणून एवढ्या करता याच जन्मामध्ये याच देई याच डोला भोगू सुखाचा सोला. सुख भोगायचंय ना, मग सुख भोगण्याकरता तुला या हिंदू धर्म शास्त्राप्रमाणे या भारत वर्षामध्ये तुला संस्कृती जपावं लागेल. ब्रह्मदेवाला सांगितलं हे म्हणले गा या जगाचा विस्तार. मग त्याने चार खाणी निर्माण केल्या. किती? चार खाणी. कोणत्या कोणत्या? अंडज, जारज, उद्विज आणि अशा प्रकारच्या चार खाणीमध्ये. तीन खाणीमध्ये ज्ञान नाही. काही आकाशावरनं चालणारे आहेत, काही पृथ्वीवरनं चालणारे आहेत, काही पाण्यात पोहणारे आहेत. ऐका, अशी सगळी निर्माण केली वाड्यातली घरातली खुराड्यातली. नाही कळली? माहिती आहे सगळ्यांना. बोला कशाला, आपल्या घरीच असतात ना. त्याच्यामुळे नाही बोललेला बरा. ही सगळी निर्माण केली पण देवाचं ज्ञान नाही. आलं का लक्षात? परी मनुष्य देहीचे ज्ञान अगाध जाण सर्वाशी. आहार निद्रा भय आणि मैथून सर्व प्राणी यांची समसमान. परी मनुष्य तुम्हाला कळतं ते पशुला कळत नाही, तुम्हाला कळतं ते पक्षाला कळत नाही, तुम्हाला कळतं ते सकाळी जन्मून रात्री मरणाऱ्याला कळत नाही. ते ज्ञान मनुष्याला दिलं. मग ते ज्ञान हे नाम मनुष्य. व मनुष्य हा ईश्वराचा अवतार आहे. मम अंश जीव लोके. या मृत्यूलोकातला हा देव आहे. मग याला कळायला हवं सत्य कोणतं का? त्यांनी जर या देवाला न ओळखतात नाना दैवते भजी. अलग लक्षात. अनेक दैवते पूजे. अरे तू स्वतः ऐक शिष्या येतीचे वर्म. तू तो आहेस स्वये परब्रह्म. येतीचे वर्म चुकू नकोस. अरे काय करताय तुला भूता? शेतावरचे दारावरचे ह्याच्यावरचे कोंबडी मागतात काही नाही. देवा पुढे बकऱ्या पुढे देव कापिला हे काही नाही बरं. लक्षात ठेवा, ही अंधश्रद्धा आहे. आणि या अंधश्रद्धेतून आज अख्खा महाराष्ट्र हे कुणी केले माहिती आहे? ज्यांच्याकडे ग्रंथ नाही, शास्त्र नाही, वेद नाही, पुराण नाही, असं काही सांगायला नाही. आमच्या ऋषी मुनींनी काय केलंय ते फक्त एकदाच मान हलवता सांगतात तुला नड आहे. दुसरा शब्द त्याच्याकडे काहीच नाही. अजिबात काय नाही. नड आहे का ह्या घाबरला. बर तो पण सांगतो दुसऱ्या कुणाची नाही, चेड्याचीच आहे. त्याला माहितीच नाही चेडा म्हणजे काय. यालाच नाही माहिती येड ते. मग दाखव ना तुझ्या चेड्याचा फोटो. नाही तर आमच्या देवाचा दाखवतो. आमचे चांगले देव आहेत. त्याच्यामध्ये खंडोबा आहे, भैरवनाथ आहे, भवानी आहे, वाघजाई आहे, जानाई आहे, महालक्ष्मी आहे. देव देवतांचे फोटो काय? हे सगळे अंधश्रद्धा सोडा, बाहेर निघा. सद्गुरु सांगे सत्शिष्याशी खलवाद्याशी बोलू नये.
अंतरीचे साधन आपुले ना महारीचे विसरू नये. जसे करावे तसे भरावे शब्द कुणावर ठेवू नये. सुखाची या संती साऱ्या अंती कामा कोण नये. दीन दुबळी बकरी कोंबडी कसाई त्यांचा होऊ नये. नरक विटाळा सम मासते प्राणांती खाऊ नये. चौदा विद्या प्रवीण व्हावे अज्ञानामध्ये राहू नये. पूर्वज नरकी जातील बाळा खोटी साक्ष देऊ नये. आपुल्या कुळात झाली कन्या पत्नी कन्या वरू नये. वधू वराचे कुळ एकची असता लग्न लावू नये. जमल ना भाजी भाकरी घरीच खावी भलत्या ताई जेऊ नये. कामा वाचून घरी कुणाच्या मुळीच बाळा जाऊ नये. नाही म्हणजे ऐकलं ना तुम्ही का पुन्हा सांगू लक्षात घ्या. हे शास्त्राचं वचन आहे आणि हे जे पाळतात अहिंसा सत्य अस्तेय ब्रह्मचर्य संग्रह शरीर समस्वाद सर्वत्र भयवर्जनम. अरे भीती नाही तुम्हाला जा. कोण काळ येतो तुम्हाला खायला बघतो आम्ही सांगतो. पण तुम्ही पाप करून जर सुख मागत असाल तर कधीही देव देत नाही त्याला देव म्हणत नाही. म्हणून जो आचार आहे ब्रह्मदेवाने सांगितलं काय करणार काय नाही. कलियुगामध्ये लोक मातणार आहेत जे कर्म सोडणार अधर्म करणार नाना प्रकारच्या चालीरीती बिघडवणार संस्कारी धर्म सोडणार मग राजा शिवाजी जन्माला येणार. राजा शिवाजी जन्माला आला आणि अनेक गोष्टीचा त्यांनी पराश्रम घेतला. आणि का एवढ्या करता संस्कृती जपण्याकरता जिजाबाई निर्माण झाली. या महिलांना सकाळपासून मी का सांगितलं तुम्ही हे करायचं आहे तुम्ही कुलाचार सांभाळायचं आहे तुम्ही एक सामर्थ्यवान स्त्री होणार आहात तुमच्या बोलाने तुमच्या मुलाचं कल्याण होईल असा आशीर्वाद देण्याचं सामर्थ्य पाहिजे. आलं का लक्षात. ते कशाने तुम्ही काही आचार संपन्न ब्राह्मण आचार संपन्न झालात आपल्या कुलाचा विचार केलात आपल्या धर्माचा विचार केला तरच ते होणार. तुमच्या तुमच्या वाणीला तुमच्या शब्दाला तुमच्या ह्याला कसली शक्ती येणार भक्तीशिवाय शक्ती येणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. विठाला विठाला त्याच्या पुढे ऐका. अरे मग ब्रह्मदेवाचे सात मानस पुत्र म्हणजे सात ऋषी. ब्रह्मदेवाचे सात मानस पुत्र म्हणजे सात त्याचे ऋषी त्याला म्हटलेलं आहे ज्याच्यापासून या ब्रह्मदेवापासून सात ऋषींची उत्पत्ती आणि ऋषीपासून पुढे सगळ्याची उत्पत्ती कशी ती सांगतो तुम्हाला ऐका. एक नमस्ते कश्यप अत्रि भारदाजम नमो विश्वमित्र वशिष्ठ गौतम जामदा नमस्ते वस्त्राधिक मुनि सप्त कश्य तस्याम भवेत पुण्य प्राप्तिर्न च संशयः. कश्यप अत्रि भारद्वाज जामदाग्नि वशिष्ठ अत्री हे ऋषी सात आणि सात ऋषी पासून पुढे त्यांचा विस्तार. सात ऋषी पासून 99 कुल जन्माला आली. त्याच्यानंतर उपकुलापासून अनेक धर्म निर्माण झाले. त्याच्यातला ऐका सात ऋषी मध्ये पहिलं एक आपण सांगतो नेहमी गोत्र. काय सांगतो गोत्र. याचा अर्थ असा आहे की ज्या ऋषीपासून आता समजा जाधव कुळ आहे हे अत्रि कौंडिन्य ऋषींचं गोत्र आहे. हे 2-5 प्रवराचं गोत्र आहे. मग 5 प्रवर म्हणजे एका ऋषीनी एका कुळाला जन्म दिला तर त्याला 5 ऋषीनी तपश्चर्या करायची आणि त्यांचं पुण्य त्याला द्यायचं. मी मुलापासून सांगायला गेलो तो बराच वेळ लागेल मी तुटक तुटक तुम्हाला सांगेल. त्याला प्रवर असं म्हणतात आणि ते प्रवर आपण ज्या ज्या वेळेला धर्म कार्य करतो धर्मग्रंथ पाहतो जेव्हा धर्म म्हणजे चांगला यज्ञ याग करतो तेव्हा त्याचा उच्चार करायचा असतो. गोत्र ज्या ऋषीपासून आता या कुळाचं अत्रि कौंडिन्य गोत्र आहे अत्रि गोत्र आहे म्हणजे गुरु दत्तात्रयाच्या कुळातले हे लोक आहेत. सगळं उद्यापासून काय खाणार नाही हो दत्तासारखे सगळे वागणार आहेत मला सांगितलं मागे आम्ही म्हणजे तसंच वागणार आता. हा नाही काय मी सांगतोय ते बरोबर आहे का काय पाठीमाग काय तुम्ही सांगत नाही ते असं द्या. अरे अरे अत्रि कौंडिन्य ज्या कुळामध्ये अत्रि ऋषीच्या कुळामध्ये अशी स्त्री निर्माण झालेली आहे अशी त्यांची स्त्री आहे जिला अनुसया म्हणतात. या अनुसयेच्या पोटी कोण निर्माण झालं दत्तात्रेय जन्माला आले.
ब्रह्मा विष्णु आणि महेश किती सामर्थ्यवान आहे ती श्री तुमच्या कुळाला ज्याने निर्माण केलं ती किती सौंदर्य संपन्न आहे जे ब्रह्म विष्णु आणि महेश वेडे झाले आलं का लक्षात ज्या कुळामध्ये ज्या झाडाखाली ही तपश्चर्या केली जाते त्याला कुळ देवक काय त्याला म्हणतात देवक असं म्हणतात लक्षात आलं त्या ऋषीने हे कुळ निर्माण होण्याकरता ज्या झाडाखाली तपश्चर्या केली तुमचं कुल वाढण्याकरता त्याला देवक असं म्हणतात कुणाचं कळंबाचं आहे कुणाचं पाच पल्लव आहे कुणाचं शंख आहे कुणाचं काय आहे कुणाचं काय आहे कुणाचं काय प्रत्येकाचा त्या झाडाखाली ते म्हणून त्याला देवक असं म्हणतात ते आपल्या कुळाचा विस्तार व्हावा म्हणून झाड झाडाला काय फुटतात फांद्या फुटतात का नाही फळ येतात का नाही फुलं येतात का नाही का नाही येत तुम्हाला काय पाहिजे एकटा ब्रह्मचारी पाहिजे का काय तुम्हाला काय हवंय कुलवृक्ष वाढू नये चांगली फळं यावीत ना गोंडस यावी ना याला वाटतं व्हावा बुवा पण तो होतो आवा पितो दारू त्याला काय करा नाही बघा ना तुम्ही विचार करा ना आरोग्यम धनसंपदा तुम्हाला सुख हवाय तुम्हाला सौख्य असेल हवा असेल तर त्याही पेक्षा आपली मुलं जर कुळी कन्या पुत्र होते जे सात्वी तयाचे हरी कुबाटे देवा जगाने बघाव कुणाची पुरा येतो सुंदर आहे तो वा तुका म्हणे जना वाटत असे हेवा अशी आपल्याला पुत्र संपत्ती व्हावी तर पुण्य करावं पुण्य हवे नशिबाला जर तुम्हाला फक्त प्रपंच आणि पैसा फक्त जोडायचा असेल तर अंतिम दुःख आहे त्याच बरोबर पैशा बरोबर संस्कृती आणि भक्ती जर केली नाही तर मात्र तुम्ही म्हातारपणी सुख मागू नका वटीवर वटीवर खाली आंघोळीला बाथरूम मध्ये नाही तुमच्याकडनं येतात आमच्याकडे असंच नेतात म्हातारा वटीवर एकदा आला का नाही का मग आंघोळीला शेवटच्या दिवशी खाली चलो राम बोलो भाई चालला सुख नावाची वस्तू नाही मला बरं वाटलं मागाशी संजय बाबा बाबाला कपडं घालीत होता म्हणजे हा ये लेख बरा आहे जरा आता पुढं काय उद्या भाषण करतोय काय पण चांगली चटणी बिंडी घालीत होता का अरे तुमचं कर्तव्य आहे तुम्ही जर या कुलदेवतेला विसरलात तर फार मोठी येणे असू दे आपल्याला मुख्य बरस आहे मोठा विस्तार आहे आणि हे सांगण्याचं कारण आहे माझ्या कुळीचे कुल स्वामिनी विठाई जगत्रय जननी विठाई जगत्रय जननी हा भगवान परमात्मा तुमच्या कुळाचा तुमचं संरक्षण करणार आहे आणि जर देव मनामध्ये नसेल तर त्याच्यापासून म्हणून त्याला गोत्र कुळ वेद ज्या वेदाची शाखा आहे तो वेद आणि वेद झाल्यानंतर तुम्ही कोणत्या मंत्राच्या अधिकारी आहेत ते त्याच्यानंतर कुठल्या देशाची गादी आहे ते तुम्हाला राजाकडून कुठला अधिकार प्राप्त झाला ते आता प्रत्येक सांगायला नाही काय मला उजडल आणि म्हणून ह्या गोष्टीही मांडळ मिळते सगळं सांगा आता सगळं सांगा तर तुमची तयारी होते काय पाठी मागची सगळी जातील आणि म्हणून एवढ्या करता लक्षात ठेव का पण ही थोडीशी जाणीव करून का देतोय याला कुलवृद्धी म्हणतात मग मला सांगा कुलदेवता शिवाजीच्या जिजाईला प्रसन्न झाली नसती तर आता कुकू लावलं असतं यांनी लावलं असतं तुम्ही शेंडी ठेवली असती अरे सगळ्यांची बोंडी कापली असती विठाला विठाला हे सामर्थ्य कुणाचं आहे हे सामर्थ्य कुणाचं आहे ही भवानी माता कुणाची कुलदेवीची आहे त्या कुलदेवतेला साकड घातला तिने तलवारदारे जा धर्माच्या करिता अमहास जगती रामाने धाडी येणे ऐसे जाणून धर्म भक्ती करिता ऐश्वरी हे लाभले ज्याचा धर्म सख्या तुझ फुडती हा नम्रत्व तेने असे इच्छा होत असे मानसे हा देह तुझा असे अरे हे कुणाचं आहे देह देवाचे मंदिर हात पाये किती सुंदर आहे बघा पण आम्हाला ते कळत नाही आम्ही फक्त याच्यावर आलोय बस बुवारगा होऊ दे शेतावर भात पिकू दे त्या खुराड्यातली उचलायची त्या कोंडून ठेवली ती काढायची
कोणी सांगितलं लाख दाखवा कुठल्या ग्रंथामध्ये लिहिलंय कारे जागा का निजदासी सुने जागा उनी दारा पासी आपुल्या हितासाठी कर शिवसवसी भेटी न घे शिवसुदेवाशी गा वासुदेव करी तो फेरा। अरे कुठेच शास्त्रार्थ नाही कि जो घेता दुसऱ्याचा जीव राखे आपुली करांगुली तुझी करांगली कापन म्हणून ती बरं बोट कापन म्हणून ते बरोबर धरतोस ते कापताना दुसऱ्याची मान नाही धरतात ना का त्याने हात कापला ते बकरू कापताना म्हणले हात कापला सगळा त्याचा कापिल तो अरे तुला वेदना होता त्याला वेदना नाही दगडा पुढे देव कापिला म्हणून हुयसा देवाच्या नावाने कधी हिंदू धर्मात करू नका। राजा शिवाजीने स्वतःच्या रक्ताचा अभिषेक केला पण नाही दिला महाराज दुसऱ्याचा बली दिला नाही इतिहास आहे आमचा आमच्या मराठ्याच्या जातीचा राजा पण त्याने हे केलं नाही आम्ही सर्रास उठतोय तो बस तेच करतोय माझ्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातले लोक येतात जे ऐकावं तो हेच घेऊन येतो दुकान आणि मग मला बोलावं लागतं आता माझा काय पाडा कमी नाही तुमची 100 नाही 5000 100 आले तरी माझा एकच मंत्र आहे सद्गुरु वाचूनी सापडे ना जे सद्गुरूने सांगितलं तेच करायचं अन्यथा नाही सद्गुरूने सांगितलं बघ तुझा घात होईल हे कृत्य केल्याने घात होईल देवा कारणे भावत स्मात त्यावे न लगे फार सेवित त्यावे तरी एक चित्त एवढ्यासाठी नका करू वाद हात जा अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये काय म्हटलंय ते बघा देव म्हणजे काय तिसरं चरण एकाच्या काही वाडे एकाच्या कैवाडे उगवी अनेकाचे कोडी एक लक्षात घ्या देव आला ना एकाच्याच कामाला येत नाही की बरं लक्षात ठेवा त्या हिरण्य कशुपुला किंवा रावणाला मारण्यासाठी भगवान परमात्माने जन्म घेतला मारला त्याला आलं का लक्षात पण सुख किती लोकांना झालं बर पुंडलिकासाठी पंढरपुरामध्ये आला पुंडलिकासाठी पंढरपुरामध्ये आला का नाही आता किती लोकांना सुख आहे एकाच्या कैवाडे उगवी अनेकाचे देव एकासाठी येत नाही सगळ्यांसाठी येतो पण निमित्त एक आहे एक निमित्त आहे भगवान त्याला देव म्हणतात देव या संज्ञेकडे चाललो आहे आपण आणि म्हणून देवाकडे देव म्हणून पहा काय काय लोक म्हणतात देव लई नडतो आम्हाला
भगत नाही ठेवी कोण आंगोळी करत नाही त्या भक्ताकड काय कातकरी काय विचारू नका ठाकरा काय काय लोक कुठं कुठं जातात ते काय नाही आमच्याकडे सुद्धा असा एक भगत आहे म्हणतो बरं लोकांना काय येड या जनाशी लागले वेद काय लागले लोकांना वेद अरे काय करता काय कुणाकडे वेद शास्त्र संपन्न अभ्यास करा देवावर चांगली कृपा दृष्टी भक्ती ठेवा देव कधीही नडत नाही त्याला देव म्हणू नका त्या देवाला आमच्या ताब्यात नेऊन समुद्रातच बुडवू का नाही बघा का तुला देव म्हणायचा आणि तू लोकांचं रक्षण करण्याकरता नडतोस कसा काय तू नडत नाही पण नडत काय जैसे जाचे कर्म तैसे फल दे तोरेश्वर जगी जीवनाचे सार जैसे जाचे कर्म तैसे फल दे तोरेश्वर ही क्रिया कधीही मनाला लावून घेत नाही का काय झालं ते माझ्या प्रारब्ध योगे ही गोष्ट घडेल पण मी देवाला दोष देणार नाही हे माझं कर्म आहे जसे करावे तसे भरावे शब्द कुणावर ठेवू नये सुखाची या संगती सारे अंतिकामा कोणी नाही तुमचा हा एक घर आहे आणि हिथं एक शेजारी दुसरा घर आहे दोघांची भांडणं असली तुम्हाला तो शेजारी नडत असला तर तुम्ही त्यांना चांगलं म्हणाल का तरी येऊ दे नाही होतो लय बेकार आमचा शेजारी नाही होतो आमचा लय वाईट शेजारी त्याला ना अक्कलच नाही तो कसा जन्माला आलाय कोण जाणे आता कोण कोणाला नडतोय बंद आहे जो नडतो त्याला तुम्ही काय चांगलं म्हणाल का त्याचा सत्कार ठेवाल नाही ठेवणार ना नाही म्हणजे शेजारी जर भांडत असली कोण पण येऊ द्या त्याच्याबद्दलच तो बोलणार का हे जसं विघ्रोत आहे त्याप्रमाणे देव हा कधीही नडत नाही ही गोष्ट लक्षात पहिली ठेवायला पाहिजे देवापासून कधी त्रास होत नाही पण आम्ही मनाने ती कल्पना तयार केली आणि देवाची नड आहे हे मनात आणलं आणि त्याच्याप्रमाणे लोक नको ते करू लागले देव कधीही नडत नाही तुमचं रक्षण पण मात्र त्याला लाच देऊन सांगू नका तो ऐकत नाही तो म्हणतो जा तुझा नारळ घे आणि तो कोंबडा पण घे आणि ते निवत पण घे जा घरी मला काय नको देवा कारणे भाव तस्मात देवाला भक्त भाव काय देऊ नका काय द्या जे सात्विक आहे ते देवाला अर्पण करा आणि मग प्रार्थना करा भगवान माझ्याकडे काही नाही हे तुझंच आहे अन्न तुझं आहे पाणी तुझं आहे सगळं काय मी करतोय तो हा देह तुझा तुझा आहे पण या जन्माला आलो माझं रक्षण कर आणि मला कुठल्याही प्रकारची अडचण किंवा अशी प्रार्थना नाही करायची तो सांगतो देवाला नारळ फोड आणि त्याला सांग कुणा असं घडलं नाही पाहिजे तो म्हणतो रागा रागाने त्या नारळावर आमच्या देवळात पण चालत तो भोपी दिवसाला 500 नारळ फोडत असत कधी कधी 20 काय मग तो काय असा होता सोडत काय करणार आणि एकदा फोडला का त्या देवावर पाणी ओतले घाण एकदा टाकले का झाला भोपळा याला चांगला ठेव कुणाला सांगतोय एवढा काय सोपा देव आहे का एक लक्षात ठेवा तुमची प्रार्थना ह्याच्या 10 पटीने काम करेल मनामध्ये हे भगवान तूच ह्या जगाचा चालक आहेस मालक आहेस माझ्यावर संकट आलेलं आहे एकदा हाक मारा प्रेमाने तो लगेच येईल बरं गजेंद्राने हाक एकदाच मारली काय या द्रौपदीने एकदाच हाक मारली आला का नाही द्रौपदी संकटी बहुरक्षी येले संकट केलं का नाही तुम्हाला हाकच मारायचे नाही तुमच्या खिशात पैसे जास्ती झाले एक नारळ आणायचा काहीतरी आणायचं देवापुढे ठेवायचं आणि फक्त भीक मागण्यासाठी मागणी करायची ही झाली सवय तसं मागू नका देवाला काही लागत नाही पहिले तुमचे हे हात आणि हे मस्तक त्याच्याकडे करा बस जे पाहिजे ते देईल कळतं त्याला सर्वांचे अंतर जाणतो श्रीहरी या पुढे चोरी की विदडे तू काय करून आलायस हे देवाला कळतं तू काय करणार आहेस हे देवाला कळतं म्हणून देवाजवळ कुणीही दगाबाजी करू नका देवाजवळ हे चालत नाही महाराज त्याला देव म्हणा का एकाच्या कैवाडे उगवी अनेकाचे कोडे हा देव तुमचं नक्की रक्षण करील संभाळ करील उत्तम प्रकारे तुमचा प्रपंच चालवी नवे तो गडी सुद्धा होईल
नाही समजलं तुम्हाला उंचनीच काही नेने भगवंत दिष्टे भाव भक्त दे कोणिया दाशी पुत्र कन्या विदुराच्या भक्षी दैत्या घरी रक्षी प्रल्हादाशी चर्मरंगु रागे रोहिदासा संगे नाही का कबीराच्या मागे शेले विने सज्जन कसाया विकुलागे मास माल्याचा व त्यास खुरकुलागे नरहरी सोनारा घडू भुंकुलागे कुणाचं काय केलं सावत्या म्हणजे हे सगळं तो काम करतो केलंय का नाही हे सगळं करतो का नाही काम पण तुम्ही त्याला थाराच नाही लावून द्यायचा असू द्या म्हणून एवढ्या करता त्या जाधव भाऊ केला नम्र की मी एक ऐकून मलाही बरं वाटलं नाही म्हणले आमच्याकडे काय नाही आमचा संजय आमचा देव गोडका आहे गोडका आहे तर चांगला आहे म्हणा ऐकायला मिळाला कारण तो बोलणार कसा अगदी मोकळ्या मनाचा माणूस एकदा बोलला का बोलला हा म्हणलं गोडका आहे तर मला पण तोच पाहिजे आलं का लक्षात आणि म्हणून ह्या आनंदाच्या डोळीमध्ये जे काय असेल ते देवाला अर्पण करा तो म्हणजे शुद्ध भाव देव तुमचं तुका म्हणे कृपा करीन नारायण तोई ठाई तुका नाही पडू देत चुका विठोबार को बघितलं आमचा संजय बाबा फार पाया पर धार द्यायला पण वर गाठ मारावा काय तुका म्हणे भोला भाव देवा तुला काय करायचं असं करून घे हा असणारा जो काही शुद्ध भाव आहे हा सगळ्यांकडे मिळत नाही शुद्ध चोपा मेळा आहे चांगली गोष्ट आहे समाधान आहे आणि म्हणून अशा प्रकाराने जर शुद्ध मनाने जर भक्ती केली तर भगवंत दूर नाही तोई ठाई तुका नाही पडू देत चुका कधीही देव तुमचं वाईट करणार नाही त्याला प्रेमाने भक्तीने सांभाळा आनंदी आनंद होईल संतांची उक्ती आहे बाकी जे जे काही गोष्टी गौण असतात ते आपल्याला एकांतात किंवा योग्य वेळी बोलाव्या लागतात म्हणून देव हा उत्तम प्रकारे सांभाळा त्याचं संरक्षण करा त्याची भक्ती करा प्रेमाने या येत असताना त्याच्याकडे गर्वाने येऊ नका अहंकाराने येऊ नका नम्र झाला भूता तेने कोणीने मी देवाकडे जातोय मी देवाकडे जातोय हा शुद्ध भाव मनामध्ये असला देव कल्याण करी हेच संतांचं वागणं आहे आणि म्हणून ते या वेळेला आपण माऊलीचं भजन करा ज्ञानेश्वर Oh,
जवळच रोहा तालुक्यामध्ये आपला मठ आहे फुगावला, याची स्थापना होऊन 100 वर्ष पूर्ण झालेली आहे. एक प्राचीन एक अमृतनाथ स्वामीने स्थापन केलेलं क्षेत्र आहे पद्मनाभ संप्रदाय, हे फार मोठं आहे. पण इथली एक शाखा आहे, अशा अनेक शाखा आहेत प्रत्येक राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये त्याच्यातली शाखा आहे. आणि गेली 4 तालुक्यासाठी म्हणजे रायगड जिल्ह्यासाठी ही शाखा आहे संपूर्ण. तेव्हा शतक महोत्सव येथे 29 तारखेला आहे. सर्व
पानसई ग्रामस्थ मंडळीना महिलांना पुरुषांना जरूर एक दिवस या आपला वेळ गोडा. त्याचं कारण असं आहे की याने अनेकांचे संसार सुधारले आणि या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि संपूर्ण शिल्पकार ही जी नवीन कमिटी आहे त्याच्यामध्ये आमचे किरण महाराज सकाळी होते ते अध्यक्ष आहेत. उपाध्यक्ष तुमच्याच गावचा आहे अक्षय महाराज लुष्टे ते या संस्थेचे या उत्सवाचे उपाध्यक्ष आहेत. आलं का लक्षात? ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला काय माहीत नसेल आमचे प्रशांत महाराज जोरकर हे सेक्रेटरी आहेत आणि ही सगळी जी मंडळी आहे ही सगळी या संस्थेची शिष्य आहे साधक आहे. तुम्ही पण आहात कारण आता तुम्ही आमचे झाला आहात. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुमचं आमचं नातं जवळ आलेलं आहे. तेव्हा तुम्ही एखादं तीर्थक्षेत्राला नाही गेला तरी चालेल पण संतांचा ज्या ठिकाणी सहवास आहे संतांनी उत्तम प्रकारे एखादं धर्मपीठ जर निर्माण केलेलं असेल तिथे जरूर द्यावं. का? तर तिथं धर्माचं रक्षण करणारेच कृत्य होतात अधर्म कृत्य होत नाही आणि म्हणून आपल्या जवळ आहे. सर्वांनी या प्रेमाचं आमंत्रण आणि इथे सेवेला पूर्ण ग्राम. विठ्ठल जय जय I'm not
जय सच्चिदानंद।